आपल्या शरीरात लिव्हर हा एक मास्टर ऑर्गन आहे. मास्टर ऑर्गन म्हणजे सगळ्यांना वाटतं की आपलं हार्ट किंवा मेंदू म्हणजे ब्रेन जर चालत नसेल तर ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं वाटतं. पण ॲक्च्युली लिव्हर जेवढं फंक्शन करतं किंवा जेवढा लोड घेतं आपल्याला जिवंत ठेवण्याचं, तेवढं दुसरं ऑर्गन घेत नाही. तर त्या फॅटी लिव्हरला तुम्ही इग्नोर करू नका. तर ते तर काय असतंच असं पण माझ्याकडे म्हणणारे पेशंट्स येतात की म्हणजे हो, मला गेले 10 वर्ष फॅटी लिव्हर जेव्हा बघावं तेव्हा असतं असं. मग त्यांना जरा समजूत त्यांची काढायला लागते. किडनीज आणि लिव्हर जे आहे ते सक्षम असतं तुमचं डिटॉक्स करायला. त्याच्यावर चरबीचा थर असला तरी सुद्धा त्या लिव्हरला तुमच्या डिटॉक्स डाएटची गरज नाहीये. नमस्कार, मी अमिता. मी गौरी. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. या पॉडकास्टवर आपण आरोग्य, आहार आणि रोजच्या जीवनातले छोटे किंवा मोठे पण महत्त्वाच्या विषयांवर बोलणार आहोत. आपण तर डायबिटीज, थायरॉइड याबद्दल सतत ऐकत असतो. पण परवाच मी पेपरमध्ये वाचलं काहीतरी फॅटी लिव्हर म्हणे. तर हे फॅटी लिव्हर नक्की काय आहे? फॅटी लिव्हर हे एक खूप मोठं पॅन्डेमिकच झालंय का झालंय प्रकार, एवढं जास्त वाढलंय फॅटी लिव्हर. फॅटी लिव्हर म्हणजे काय आहे? साध्या सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे तुमच्या लिव्हरमध्ये फॅट, एक्सेस फॅट हे जमा होणे, याला फॅटी लिव्हर म्हणतात. आज 10 पैकी 4 लोकांना, अडल्ट्सना फॅटी लिव्हर डिझीज आहे आपल्या देशात. इतकं जास्त त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि ते का वाढलंय? कारण आपलं डाएट, लाईफस्टाईल सगळं बदललंय. ज्याला हेल्थ प्रमोटिंग नाही असं झालंय, त्यामुळे आपल्याला फॅटी लिव्हर हे खूप वरचेवर हल्ली दिसायला लागलेलं आहे सगळ्यांमध्ये. त्याच्याकडे दुर्लक्ष करून किंवा त्याला असंच हा ठीक आहे हे तर असतंच असं करायचं म्हणजे इज नॉट रेकमेंडेड. आणि त्यावर तुम्ही म्हणजे काम केलं पाहिजेत, लाईक टू मॅनेज दॅट. मग हे फॅटी लिव्हर डायग्नोज कसं होतं नक्की? फॅटी लिव्हरचं डायग्नोसिस हे 2 प्रकारे होतं. एक म्हणजे की तुमचं स्कॅन करतात. अल्ट्रासाउंडमध्ये जेव्हा तुम्हाला लिव्हरवर फॅट असं दिसतं, म्हणजे असं लिटरली ते म्हणजे लिव्हरला तुम्ही कापसात गुंडाळून ठेवल्यासारखं असं पांढरं फॅट असं दिसतं. म्हणजे आता ऑफकोर्स यू डोंट सी दॅट इन अल्ट्रासाउंड दॅट वे, पण जेव्हा लॅब म्हणजे किंवा नंतर सर्जरीज वगैरे पण जेव्हा होतात तर तेव्हा यू कॅन सी दॅट की त्याच्यावर असं एवढं फॅट जमा झालेलं आहे असं. हेल्दी लिव्हर इज लाईक ह्या रंगाचं असं असतं, ब्राईट पिंक, म्हणजे याच्यावर थोडं डार्क असं पूर्ण. याला आता इमॅजिन कर, जर मी असं चीज वगैरे लावून टाकलं तर कसं होईल, तसं दिसतं ते. सो दॅट्स फॅट डिपॉझिट ऑन द लिव्हर. तर एक असतं की यू आर डुईंग द स्कॅन, आणि दुसरं म्हणजे त्याचा इम्पॅक्ट म्हणून तुम्हाला लिव्हर फंक्शन टेस्ट नावाची जी टेस्ट करतात, म्हणजे ब्लड टेस्टमध्ये SGOT, SGPT नावाचे जे हॉर्मोन्स असतात, तर ते पण कधी कधी, नॉट ऑलवेज, तुम्हाला ॲबनॉर्मल म्हणजे वाढलेले असे दिसतात असं. सो दोज आर द 2 वेज ऑफ चेकिंग इट. फॅटी लिव्हर हे खूप कॉमन, म्हणजे जास्त प्रमाणात ज्यांचं वजन जास्त आहे, ओबेसिटी किंवा ओव्हरवेट जे आहेत, ज्यांच्यात मुळात बॉडीमध्ये 35-40% जास्त फॅट आहे, कधी कधी थोड्या कमी लेवल्समध्ये पण दे कॅन बी लाईक त्यांना फॅटी लिव्हर असू शकतं. तर जास्त एक्सेसिव्ह बॉडी फॅट असल्यामुळे तुम्हाला ते फॅटी लिव्हर होतं. आणि हे का होतं? कारण आपल्या शरीरात लिव्हर हा एक मास्टर ऑर्गन आहे. मास्टर ऑर्गन म्हणजे सगळ्यांना वाटतं की आपलं हार्ट किंवा मेंदू म्हणजे ब्रेन जर चालत नसेल तर ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं वाटतं. पण ॲक्च्युली लिव्हर जेवढं फंक्शन करतं किंवा जेवढा लोड घेतं आपल्याला जिवंत ठेवण्याचं, तेवढं दुसरं ऑर्गन घेत नाही. तर त्यामुळे जेव्हा पण आपल्या शरीरात काहीही एक्सेस जेव्हा होतं, तर तेव्हा ते सगळं लिव्हरकडे जातं आधी. आणि मग ते लिव्हर ठरवतं की आता ह्याला आपण ठेवायचंय की बाहेर पाठवायचंय, का ह्याचं नॉन टॉक्सिक रूप करायचंय, सगळं. त्यामुळे लिव्हरवर असा थर येणं की म्हणजे त्याच्यावर त्यामुळे त्यांनी त्याचं फंक्शनिंग जे असतं ते कमी होतं. आणि म्हणून तुम्ही फॅटी लिव्हर डिझीजकडे लक्ष देणं किंवा त्याची दखल घेऊन त्याला नाहीचं करणं, किंवा तुमच्या स्कॅन्समध्ये यू शुड सी अ हेल्दी लिव्हर अँड नॉट अ फॅटी लिव्हर, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर मग ओव्हर द टाईम तुम्हाला बाकी सगळ्या ऑर्गन सिस्टम्सवर त्याचा इम्पॅक्ट दिसणारच आहे. मग हे जे फॅटी लिव्हर आहे ते मॅनेज कसं करायचं आपण? काही टिप्स डाएटच्या किंवा एक्सरसाइजच्या? काही पावडर घेऊन ते जाऊ शकतं का वगैरे का? बरं, जोक सपाट.
काही कुठल्या म्हणजे असं हर्बल पावडर्स वगैरे असं काही किंवा जवसाची पूड खाऊन फॅटी लिव्हर जाणारे वगैरे असला काही प्रकार नसतो. आपण जेव्हा फॅटी लिव्हर मॅनेजमेंटची गोष्ट करतोय आत्ता, तर वी आर टॉकिंग अबाउट नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिझीज, की म्हणजे तुमच्या डाएटमुळे, तुमच्या लॅक ऑफ एक्सरसाइजमुळे, लाईफस्टाईलमुळे झालेलं जे फॅट डिपॉझिट आहे तुमच्या म्हणजे लिव्हरवर जे फॅट जमा झालंय त्याच्याबद्दल आपण बोलतोय. आणि हे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिझीजचं प्रमाण हे आत्ता एवढं आहे की 10 पैकी 4 लोकांना होतोय अडल्ट्सना. ठीक आहे. डायटरी म्हणजे डिझीज असल्यामुळे की म्हणजे तुम्ही लाईफस्टाईल डिझीज असल्यामुळे तुम्ही जर तुमचं जीवनशैली, तुमचं लाईफस्टाईल जर बदलली तर तो मॅनेज होऊ शकतो. ठीक आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये तुम्ही जे काही जेवढं फॅट खाताय, एस्पेशली सॅच्युरेटेड फॅट कशात असतं? तुम्हाला तूप, लोणी, बटर, डेअरी प्रोडक्ट्स सगळे जे आहेत त्याच्यातून तुम्हाला सॅच्युरेटेड फॅट मिळत असतं. यू आर ऑल्सो गेटिंग सॅच्युरेटेड फॅट फ्रॉम मीट. खूप वेळा लोक मटण खातात की नाही ह्याच्यात जास्त तुम्हाला ताकद मिळते असं. आणि तुम्हाला जर फॅटी लिव्हर असेल तर तुम्ही सगळ्यात आधी मटण वगैरे बंद करायला पाहिजे, कारण त्याच्यात एवढं जास्त सॅच्युरेटेड फॅट असतं की तुम्ही म्हणजे दिवसभराचं जे काही फॅट इनटेक तुमचं असायला पाहिजे ते तुम्ही एवढूशा मटणात ते पूर्ण होतं, एवढं फॅट असतं मटणात. ठीक आहे. तर त्यामुळे तुम्ही ते पदार्थ किंवा इव्हन रेड मीट दुसरं जे खातात काही लोक, तर ते पण तुम्ही कमी कमी केलं पाहिजे, कारण त्या सगळ्यातही फॅट खूप असतं. सो एसेन्शियली तुमचे जे हे असे डायटरी फॅट सोर्सेस, टिपिकली सॅच्युरेटेड फॅट जे असतं ते अगदी कमी झालं पाहिजे तुमचं. म्हणजे दिवसभरातनं 1 चमच्याच्या वर तुम्ही सॅच्युरेटेड फॅट खायचं नाही. एवढं कमी करायला लागतं तुम्हाला. ठीक आहे. जेव्हा मी तुला म्हटलं 1 चमच्याच्या वर नाही, तेव्हा तू पण यू वर लाइक अ लिटल सरप्राईज. पण ॲक्चुअली जर आपण पाहायला गेलं ना, तर आपलं जे आपण प्रमाण म्हणतो की दिवसभरात तुम्ही तेल तूप किती खायचं, तर ऑन एन ॲव्हरेज एनी अडल्ट ऑर एन हेल्दी अडल्ट शुड नॉट बी इटिंग मोर दॅन 2 टीस्पून ऑफ सॅच्युरेटेड फॅट. तर म्हणजे तुम्ही मुळातच जर त्याहून 2 चमचेहून जास्त तूप किंवा बटर वगैरे खात असाल दिवसभरातनं, तर तुम्ही ऑलरेडी जास्त खाताय असं. तर त्याचं एक काळजी घ्या. सॅच्युरेटेड फॅट कमी करायचंच करायचं. आणि त्याबरोबर तुम्ही जे काही म्हणजे तेल पण घेताय किंवा तुमच्या डाएटमध्ये जे वेगळं फॅट येतं, आपण आता जेव्हा नट्स खातो म्हणजे आता बदाम, अक्रोड असं, ते हेल्दी फॅट्स असतात. पण खूप वेळा काय होतं ना, की हेल्दी आहेत म्हणून ते जास्त खाल्ले जातात. मग ते पण कितीही कुठलाही पदार्थ हेल्दी असला तरी तो तुम्ही प्रमाणाबाहेर खाऊन चालत नाही. तर त्यामुळे यू हॅव टू एन्श्युअर दॅट यू आर नॉट एक्सीडिंग. से आता एक मूठभर जर आपण धरलं तर ह्याच्याहून जास्त दिवसभरात नाही केले पाहिजे. म्हणजे तुम्ही मी शेंगदाणे पण खाणार आणि मी बदाम पण खाणार सकाळी भिजवलेले, आणि मग नंतर दुपारी पण मग मी थोडं जाता येता अक्रोड खाणार किंवा काजू खाणार, असं करून चालत नाही. सो ऑल ऑफ दॅट ऑल्सो नीड्स टू बी लिमिटेड. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही फॅट कमी केलं पण तुम्ही प्रोटीन वाढवायला पाहिजे तुमचं जे आहे ते. खूप असा गैरसमज असतो की प्रोटीन वाढवलं म्हणजे किडनीवर, लिव्हरवर लोड येणार वगैरे असं, तर तसं नसतं. आणि जेव्हा मी म्हणते की प्रोटीन वाढवलं पाहिजे ॲटलिस्ट सफिशियंट तुमची जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं तरी तुम्ही प्रोटीन घ्यायलाच पाहिजे. असं आजच्या तारखेला आपल्याकडे 50% त्याच्याहूनही जास्त लोक प्रोटीन डेफिशियंट डाएट खात आहेत. म्हणजे प्रॉबेबली तू आणि मी सुद्धा प्रोटीन डेफिशियंट डाएट खात असू, असं की आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं आपण प्रोटीन खातच नाही. सो म्हणून तुम्ही प्रोटीनकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रोटीन सफिशियन्सी बरोबर तुम्हाला जे दुसरे अँटी इन्फ्लमेटरी डायटरी फॅक्टर्स असतात, की म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी डायटरी फॅक्टर्स म्हणजे काय, की जेव्हा आपल्याला कुठलाही असा आजार होतो म्हणजे इन्फ्लमेटरी डिसऑर्डर, लाईफस्टाईल डिसऑर्डर, तर तेव्हा आपल्या शरीरातले जे फ्री रॅडिकल्स असतात ते खूप वाढतात. आणि तुम्ही जर अँटी इन्फ्लमेटरी डाएट खाल्लं की म्हणजे ज्याच्यात भाजी जास्त आहे किंवा हेल्दी फॅट्स आहेत, प्रोटीन किंवा कडधान्य किंवा होल ग्रेन्स पण जास्त आहेत किंवा लीन फिश असं त्याचं प्रमाण जास्त आहे. सो वेन यू आर इटिंग लीन प्रोटीन्स असं. सो असं जेव्हा डाएट तुम्ही खाता तर त्यांनी पण तुम्हाला हे इन्फ्लमेटरी लेवल्स ज्या आहेत त्या कमी करायला आणि लिव्हरवरचं फॅट जे आहे ते कमी करायला मदत होते. पण मी तर एका व्हिडिओत ऐकलं होतं की फॅटी लिव्हर असेल तर डिटॉक्स डाएट केलं पाहिजे. बरं, डिटॉक्स डाएट हल्ली खूप पण प्रकारचे ते असतात. डिटॉक्स डाएट म्हणजे काय नक्की आणि त्याच्यात काय असतं आणि त्यांनी खरंच फॅटी लिव्हर कमी होतो का? जसं मी म्हटलं तसं डिटॉक्स डाएट ना, आता म्हणजे जो तो उठतो तो त्याचं डेफिनेशन बनवतो. खरंच डिटॉक्स डाएट हा स्कॅम आहे. हे माझं खूप फेवरेट वाक्य आहे. डिटॉक्स इज अ स्कॅम.
डिटॉक्स कुठल्याही प्रकारात तुम्ही पडू नका. कारण तुम्हाला आपलं जे म्हणजे किडनीज आणि लिव्हर जे आहे ते सक्षम असतं तुमचं डिटॉक्स करायला. त्याच्यावर चरबीचा थर असला तरी सुद्धा त्या लिव्हरला तुमच्या डिटॉक्स डाएटची गरज नाहीये कुठल्याच. हल्ली पॉप्युलर फॅटी लिव्हरसाठीचे डाएट्समध्ये म्हणजे ते सांगतात की तुम्ही भाज्यांचा रसच प्या किंवा कोहळ्याचा रस प्या किंवा दुधीचा रस प्या किंवा तुम्ही संध्याकाळी फक्त उकडलेल्याच भाज्या खा वगैरे असं. आणि मग त्यानंतर त्या म्हणजे तुम्ही तसं केलं तर तुमचं वजन जरा कमी होतं. वजन थोडं कमी झालं की मग जरा तुम्हाला ते फॅटी लिव्हर जे ग्रेड 2 असेल ते ग्रेड 1 होतं ओव्हर टाईम. म्हणजे तुम्ही 6-7 महिने हे असं करत राहिलात तर तसं होतं खरं, अग्रीड. आणि मग त्यानंतर म्हणजे वर्षभरानंतर तुम्हाला किडनी स्टोन्स होतात. कारण तुम्ही हे जे प्रकार म्हणजे ज्युसेसचे भाज्यांच्या रसाचे जे प्रकार तुम्ही घेतलेले असतात तेव्हा ऑलमोस्ट ऑल डिटॉक्स डाएट्समध्ये कुठल्या न कुठल्या तरी भाज्यांचा रस घ्यायला सांगतात. तर त्याने तुमच्या किडनीवरचा लोड वाढतो ऑक्झलेट्सचा. त्यामुळे तुम्ही जेव्हा लाँग टर्म त्याचं कन्झम्पशन करता तर तेव्हा फॅटी लिव्हर नीट करता करता किडनी स्टोन तुम्ही घेऊन बसता. तर त्यामुळे तुम्हाला तसं अजिबात रेकमेंडेड नसतं. पण हो तुम्ही जे डाएटरी कॅलरीज आहेत म्हणजे त्या कमी केल्याच पाहिजेत. कारण जर तुमचं वजन म्हणजे एस्पेशली फॅट लॉस, तर फॅट जर कमी नाही झालं तर तुम्हाला ते फॅटी लिव्हर मॅनेज नाही करता येणार आहे असं. एक असं वाटतं लोकांना की काही लिव्हर किंवा किडनीला झालं म्हणजे ते कायमस्वरूपी का आता असं. तर तसं नसतं. तुम्ही फॅटी लिव्हर जो आहे तो तुम्ही जर तुमचं डाएट चेंज केलं आणि तुम्ही वजन फॅट लॉस जर झाला तुमचा आणि तुम्ही सपोज मसल गेन पण केलात की म्हणजे तुमचं जरा मसल पण वाढलं व्यायाम करून वगैरे, तर मग ते फॅटी लिव्हर जे आहे ते पूर्णपणे म्हणजे हेल्दी रिजनरेटिव्ह लेवल परत होऊ शकतं त्याचं असं. म्हणजे तो चरबीचा थर जो असतो तो जाऊ शकतो ॲक्च्युली. कारण मग गरज नाहीये ना म्हणजे तेवढं एक्सेस फॅट नसतंच. त्यामुळे लिव्हरमध्ये स्टोअर नाही करून ठेवत असं. पण त्यासाठी म्हणून तुम्ही हे असे डिटॉक्स डाएट्स वगैरे काही करायची गरज नसते. पण तुम्ही टोटल कॅलरी इनटेक जो आहे तो तुमचा कमी केला पाहिजेत. आणि त्याच्यात एक खूप मोठा भाग हा प्रोसेस्ड फूड्सचा असतो. अल्ट्रा प्रोसेस्ड फूड्स जे आहेत किंवा पॅकबंद हल्ली जे रेडी टू ईट असे असतात, तर ते पण खूप हाय कॅलरीज असतात सगळे फूड जे असतात ते. म्हणजे एक वेळ तुम्ही 4 केळी खाल्ली तर परवडेल, पण तुम्ही ते बाकी जे असे चिप्स किंवा असे जे रेडी टू ईट ना त्रिकोणीनं, चौकोनीनं प्रकार सगळे जे येतात हल्ली, तसं काहीही खाऊ नका. आणि इवन दुसरं जे सहज मिळणारं म्हणजे वडापाव, दाबेली की जे वनस्पती वापरून बनवलेलं आहे, तर तसे काहीही पदार्थही खाऊ नका. कारण जेवढं तुम्ही तुमचं ट्रान्स फॅट कन्झम्पशन पण वाढवणार आहे, तर तेवढंच तुम्हाला त्याचे फॅटी लिव्हरचा जो प्रकार आहे, तो ग्रेड 1 असेल तर त्याचा तो ग्रेड 2 होईल आणि मग नंतर अजून प्रॉब्लेम्स होतात त्याच्यातून तुम्हाला. तर याची काळजी घ्या. डिटॉक्स डाएट स्पेसिफिकलीची काही गरज नसते, पण कॅलरी डेफिसिट डाएट आणि ते पण हेल्दी डाएट ह्याची गरज असते. बरं, मग आता फॅटी लिव्हर ज्यांना आहे त्यांनी तर फॅट तर जास्त खायचा नाहीये. मग गोडाचं काय? गोड खाऊ शकतात का? बघ आता गोडाचं म्हणजे पदार्थ जे असतात, तर आपण प्युअर साखर जर सोडली म्हणजे क्वचितच कुठला पदार्थ असेल की ज्याच्यात जास्त फॅट पण नाहीये ना. तू आता गोडाचे कुठलेही पदार्थ घे, गुलाबजाम असो, जिलबी ते आयदर तळलेलं असतं किंवा त्याच्यात तुम्ही तुपातच ते म्हणजे बनवलेलं असतं. लाडू असो, पेढा असो किंवा मुळात त्याच्यात ट्रान्स फॅट खूप असतो, जे खवा वगैरे असतो. तर त्यामुळे आपल्याकडे जे गोडाचे पदार्थ मिळतात किंवा बाहेर पण म्हणजे आता केक किंवा कुकी पण बघितले तर त्याच्यात सुद्धा फॅट असतंच म्हणजे साखरेबरोबर. सो दॅट इज नॉट रेकमेंडेड. कारण एंड ऑफ द डे हे खूप हाय कॅलरी पदार्थ असतात आणि तुम्ही एवढं कॅलरी रिच जेव्हा तुम्ही खाता, तर तेव्हा त्याच्याबरोबर तुम्हाला लाइक तुमचं वजन जे आहे ते कमी व्हायला कधीच मदत नाही होणार आहे, जर तुम्ही असं हाय कॅलरी फूड्स जे आहे ते खात बसलात तर. आणि फॅटी लिव्हर मॅनेजमेंटमध्ये मुळात तुमचं जे टोटल फॅट कमी करायचंय, बॉडी वेट तुम्हाला कमी करायचंय, हेच प्रायमरी प्रिमाइसेस असल्यामुळे तुम्ही जर असे हाय कॅलरी फूड्स खाल्लेत, तर मग इट्स ओन्ली गोइंग टू बी काउंटर इंट्युटिव्ह. म्हणजे त्याच्याने तुम्हाला काही मदत नाही होणार आहे आणि यू आर डुईंग युअरसेल्फ नो फेवर्स. कारण एंड ऑफ द डे इट्स अबाउट कॅलरीज ना. म्हणजे ठीक आहे मी फॅट नाही खाते, पण मग मी साखरेच्या कॅलरीज खाऊ का? पण आपल्या शरीरात जे काही एक्सेस असतं म्हणजे आता मी एक्स्ट्रा फॅट खाल्लं म्हणजे चरबी किंवा तेल स्निग्ध पदार्थ जास्त खाल्ले, तर त्याचं फॅट बनतं, त्याची चरबी बनतेच. पण मी जर जास्त एक्स्ट्रा साखर किंवा दुसरे इझी कार्ब्स म्हणजे सिंपल कार्ब्स जर खाल्ले,
ते पण जास्त जर असतील तर त्याही सगळ्याचं फॅटच बनतं, त्याची पण चरबीच बनते आपल्या शरीरात. तर म्हणजे इकडून की इकडून तुम्ही पोहोचलात त्याच ठिकाणी की जिथे पुन्हा फॅट जास्तच वाढले असं. तर त्यामुळे दॅट इज नॉट ऑफ एनी यूज. म्हणून म्हणून तुम्ही गोड पदार्थ, अल्ट्रा प्रोसेस्ड फूड्स हे पण सगळे टाळले पाहिजेत, सिम्पली बिकॉज ते आर जस्ट गोइंग टू ॲड टू युअर कॅलरी लोड, नो अदर रिझन. बरं, मग जर हा फॅटी लिव्हर मॅनेज केला नाही तर काय काय होऊ शकतं? तर तुमचं लिव्हर जे आहे त्याचं फंक्शनिंग खराब होणार. ऑलरेडी आता तुम्हाला जर ग्रेड 1 फॅटी लिव्हर आहे आणि तुमचं अजून जर SGPT, SGOT सारखे जे टेस्ट आहेत, त्या लेवल्स आहेत, तर त्या अजून नॉर्मल आहेत. त्या पुढे जाऊन ॲबनॉर्मल होणार. मग त्याचा इम्पॅक्ट मग तुम्हाला म्हणजे लिव्हर डॅमेज ज्याला म्हणतात, तर तसा होतो. मग त्याचा अजून पलीकडचं म्हणजे मग तुम्हाला हॉस्पिटलायझेशन व्हायला लागणार लिव्हरच्या डिझीजमुळे. लिव्हर इम्पॅक्ट झाली की मग तुमची किडनी वगैरे पण इम्पॅक्ट व्हायला लागते किंवा तुमचं इव्हन इन्सुलिन रेझिस्टन्स पण सगळं वाढायला लागतं. त्यामुळे जसं मी म्हटलं ना, की लिव्हर हा एक मास्टर ऑर्गन आहे किंवा ग्लँड आहे. तर त्यामुळे तो तेवढा असा पॉवरफुल असतो की त्याला लिव्हरला जर तुमचं इतकं तुम्ही त्याला दुर्लक्ष करून टाकत किंवा वेन इट गोज डाऊन म्हणजे इट कॅन ब्रिंग डाऊन द एंटायर रोमन एम्पायर असा प्रकार आहे. तर तुमचं ॲक्च्युली पूर्ण फंक्शनिंग जे आहे ते पूर्णपणे गडबड होऊ शकतं आणि तुम्ही मग हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकता. त्यामुळे फॅटी लिव्हरला तुम्ही इग्नोर करू नका. तर ते तर काय असतंच असं पण माझ्याकडे म्हणणारे पेशंट्स येतात की म्हणजे हो, मला गेले 10 वर्ष फॅटी लिव्हर जेव्हा बघावं तेव्हा असतं असं. मग त्यांना जरा समजूत त्यांची काढायला लागते की कसं याला तुम्ही म्हणजे इग्नोर करू नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. कारण ते म्हणजे असं नुसतं मला इथे डाग असतोच किंवा मला इथे जखम असते असं म्हणण्यासारखं नाहीये. अँड हॅव्हिंग सेड दॅट असे काही डाग-बीग पण असतील म्हणजे नवीन आले तर त्याच्याहीकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. इट कुड बी समथिंग एल्स असं. सो डोंट इग्नोर दोज थिंग्स. बरं, मग तुम्ही फॅट्स आणि प्रोटीनचं तर सांगितलं आणि गोडाचंही सांगितलं. पण मग कार्ब्सचं काय? कार्ब्स खाणं रेकमेंडेड आहे? म्हणजे मग मिलेट रोटी खायची की आपली साधी पोळी खायची? कार्ब्सचं नेहमीच तुम्ही बॅलन्समध्येच खाल्लं पाहिजे. कारण तुम्ही ते कार्बोहायड्रेट्स जे आहेत तुमचे ते तुम्हाला भातातून मिळतायत, पोळीतनं मिळतायत का मिलेट्समधनं मिळतायत. ऑफकोर्स मिलेट्समधनं तुम्हाला फायबर पण जरा मिळतं, तर त्याने तुमचं पोट जास्त भरलेलं राहतं. ऑन पेपर जरी मी म्हटलं की त्याच्यात फायबर आहे, तर त्यामुळे तुमचं पोट जास्त भरलं राहील असं. काहींचं कसं होतं ना, की एक पोळी किंवा एक भाकरी हे असं काहीतरी एक इक्वेशन बनलेलं असतं. की मग ते जरी माझं पोट जास्त भरतंय, कमी भरतंय त्याच्याकडे मग नाही म्हणजे त्यांचं लक्ष जात किंवा ते कळत नाही असं काही-काही वेळा. तर मग ती फुल भाकरीच खाल्ली जाते. तर तुमचं जो सपोज फुलका खाताय तुम्ही आणि भाकरीचा साईज जर दुप्पट असेल, तर मग टोटल कॅलरीज तुमच्या वाढणारच आहेत. तुम्ही वेगळ्यानी ज्वारी, बाजरी खाऊन तुमचं फॅटी लिव्हर कमी होणार आहे अशातला अजिबात भाग नाहीये. कारण जसं मी म्हटलं तसं शेवटी हा खेळ टोटल कॅलरीचा असतो. तुम्ही आता टोटल कॅलरीज जरी म्हणजे आता मी भाजी-भाकरी खातीये आणि भाकरी खातीये म्हणून त्यावर मी चमचाभर तूप घालून खातीये किंवा गुळ-तूप खातीये त्याच्यावर इट बिकम्स लाइक टू मेनी कॅलरीज ऑन अ प्लेट. असं कुठलंही फूड नाहीये की जे तुम्ही घेतल्याने तुमचं फॅटी लिव्हर वगैरे कमी होऊ शकतं असं. पण आणि हल्ली ना बाजारात खूप वेळा लिव्हर टॉनिक वगैरे पण हल्ली असतात. आता लिव्हर टॉनिक किंवा एक गार्सिनिया कंबोजिया नावाचं हर्बल ड्रिंक किंवा सप्लिमेंट मिळतं. ते जे म्हणजे बरेच लोकं ते जसं लिव्हर टॉनिक घ्यायला लागतात किंवा तुम्ही गार्सिनिया कंबोजिया असं त्याचे सिरप्स मिळतात. नोनी सिरप पण म्हणतात त्याला. तर तसं पण घ्यायला लागतात. तर ते तर अजिबात तुम्ही घेऊ नये जर तुम्हाला फॅटी लिव्हर असेल तर. कारण ते हिपॅटोटॉक्सिक असतात. म्हणजे ते तुमच्या लिव्हरसाठी विष आहेत. हे जे प्रकार आहेत ते. नोनी किंवा गार्सिनिया कंबोजिया जे आहे हे वजन कमी करायला फॅट लॉस म्हणून विकलं जातं. बऱ्याच तुम्ही काही सप्लिमेंट जर बघितले किंवा हल्ली त्यांना परवा मी एक चहा बघितला की म्हणजे काय स्लिम टी म्हणे. तर तो स्लिम टीमध्ये पण त्याच्यात त्याने जे काही वेगवेगळी जडीबुटी घातली होती त्याच्याबरोबर त्या इन्ग्रेडियंट्समध्ये गार्सिनिया कंबोजिया पण मी बघितलं. तर ते असं काही असेल तर ते प्लीज घेऊ नका अजिबात. कारण लाइक आय सेड ते हिपॅटोटॉक्सिक आहे. ते तुमच्या लिव्हरला अजून विषाचं काम करण्यात त्याचं म्हणजे तुम्हाला अजून डॅमेज करणार आहे. तर त्यामुळे असे काही हे करू नका. लक्ष कशाकडे असलं पाहिजे की आपला स्टँडर्ड
डाएट जे आहे, आपला रोजचा आहार जो आहे तो व्यवस्थित आहे की नाही ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि आपण नीट व्यायाम करतोय की नाही, हालचाल करतोय की नाही, दिवसभरात आपल्याला कमीत कमी आपले 8 ते 10,000 तरी पावलं चालतोय की नाही, तेवढी का म्हणतेय मी, कारण ते काय असा मॅजिक नंबर आहे असं नाही, पण 8 ते 10,000 पावलं चालायला तुम्हाला म्हणजे शिस्तीनं तुम्हाला व्यायामासारखं चालायला लागतं. ते नुसतंच मी इथून माझ्या गाडीपर्यंत गेले आणि मग तिथून माझे लिफ्टपर्यंत गेले तेवढ्यात ते 10,000 पावलं होणं शक्य नसतं. त्यामुळे त्याला डेडिकेटेड वेळ देऊन तुम्ही चालायला लागतं. तर देर ॲटलीस्ट दॅट इज वन कंपोनंट ऑफ एक्सरसाइज दॅट यू आर ब्रिंगिंग इन, म्हणून तेवढे स्टेप्स मी म्हणते. नाही तर दुसरा व्यायाम पण तुम्ही करू शकता. तर हेच एक सोल्युशन आहे फॅटी लिव्हरचं. तुम्ही कुठल्याही पावडरी, कुठल्याही वेगळी औषधं किंवा काही म्हणजे असे टॉनिक वॉनिक असलं काही काम करत नाही. दिस इज द ओनली लॉंग टर्म काय शॉर्ट टर्म काय हेच एक सोल्युशन आहे. फॅटी लिव्हर ज्यांना होतं, माझ्याकडे ना काही 1-2 वर्षांपूर्वी एक गृहस्थ आले होते. ते म्हणे की मी तुमच्याकडे आलोय, मला ग्रेड 2 फॅटी लिव्हर आहे म्हणून मी आलोय. पण माझ्या मैत्रिणीने तिने हे केलं काय, स्कल्प्टिंग, कूल स्कल्प्टिंग, म्हणजे हल्ली आता अशा सर्जरीज पण असतात की ज्याच्यात आपल्या शरीरातला चरबीचा जो थर आहे म्हणजे लेअर आहे तर तो सर्जिकली तुम्हाला काढता येतो. त्याच्यात बरेच प्रकारचे सर्जरीज असतात. तर म्हणे की तिने तसं केल्याने तिचं वजनही कमी झालं आणि तिचं HbA1c पण 1 पूर्ण पॉईंटनी कमी झालं. तर मी तसंच फॅटी लिव्हरसाठी मी करू शकतो का, असं ते विचारत होते मला की म्हणजे, आणि मग त्यानंतर मी तुम्ही जे सांगताय ते डाएट वगैरे करतो असं. त्यांना जे सांगितलं होतं तेच आज पण मी सांगते की तुम्ही जरी असं काही केलं तरी ते रूट कॉजला जे आहे ते बदलत नसतं. तर त्यामुळे तुम्ही मूळ जो प्रॉब्लेम आहे, जो तुमचा लाईफस्टाईल आहे, तुमचं डाएट आहे, ते जर बदललं नाही तर नुसतंच वरनं तुम्ही स्किनचा चरबीचा लेअर काढला म्हणून तुमचं आत फॅटी लिव्हर चेंज होणार आहे असंही होत नाही. ते तसंच राहतं, कारण त्याला तुम्ही तुमच्या इम्प्रॉपर डाएट आणि लाईफस्टाईलमुळे आपण त्याला ते खत पाणी घातलेलं असतं. तर ते जर बदललं तर मग ते हेल्दी होऊ शकतं. तुम्ही व्यवस्थित बॅलन्स डाएट खाऊन व्यायाम जर करायला लागलात तरच, दॅट इज द ओनली सोल्युशन. फॅटी लिव्हर बद्दल आज खूप छान माहिती मिळाली नाही का? तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा, किंवा तसं मराठी@gmail.com वरही तुम्ही आम्हाला विचारू शकता. आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुमची आहेच. आम्ही तर शेअर करूच, पण तुम्ही पण करा प्लीज. आणि तसंच सबस्क्राईब, शेअर, लाईक सगळं करा. आणि आम्हाला कमेंट्सची पण आम्ही खूप आतुरतेनं वाट बघत असतो, तर ते पण पाठवायचं विसरू नका. आणि लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.